नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील स्पॉटलाइट या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे। 3 फेब्रुवारी रविवार संबंधीच्या महत्त्वाच्या न्यूज आपण बघणार आहोत। पालघरमध्ये भूकंपाचे धक्के जाणवत आहेत काही दिवसांपासून, म्हणजे जवळपास सलग 3 महिने झालेले आहेत। 90 दिवसांपासून हे चालू आहे। डहाणू आणि तलासरी हे जे तालुके आहेत पालघरमधले, तिथे भूकंपाचे सतत धक्के जाणवत आहेत। 2.5 ते 3 रिश्टर स्केल याच्यामध्ये ते जाणवत आहेत। राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद बल तिथे दाखल झालेलं आहे। एनडीआरएफ 31 जवान आहेत एकूण, आणि त्यांनी 200 तंबू उभारण्याचं काम सुरू केलेलं आहे नागरिकांसाठी। जोपर्यंत हे सॉर्ट आउट होत नाही तोपर्यंत सर्व नागरिक हे तंबूमध्ये राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे। अतिदक्षता आणि सतर्कतेचा इशारा त्यांना देण्यात आलेला आहे। 1975 मध्ये बलसाडमध्ये सुद्धा 8 ते 9 महिने असेच धक्के बसले होते। 1980-87 मध्ये पालघरमध्ये असेच भूकंपाचे धक्के बसले होते। म्हणजे पालघरला ही ऑलरेडी हिस्ट्री आहे 1986-87 ची। सो आता येत्या काळात आपण बघूयात। दुसरी महत्वाची गोष्ट काय आहे की मग आता तुम्ही अर्थक्वेक याच्याबद्दल आपल्याला काय विचारलं जाऊ शकतं। एक, भूकंप कसा मोजला जातो, म्हणजे रिश्टर स्केल त्याच्या संबंधित ते कसं असतं। त्याच्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट, भारताचं आपण काही झोन्समध्ये वर्गीकरण करतो बघा, भूकंप येण्याची तीव्रता जी आहे त्याच्यानुसार। तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की कसं वर्गीकरण आहे भारताचं। दुसरी महत्वाची गोष्ट, ऋषिकुमार शुक्ला यांची नियुक्ती झालेली आहे। सीबीआयचे हे नवे संचालक म्हणून काम पाहतील। 1984च्या तुकडीतील IPS ऑफिसर आहेत बघा ऋषिकुमार शुक्ला, आणि मध्य प्रदेशचे माजी पोलीस महासंचालक पण आहेत। आता यांची 2 वर्षासाठी नियुक्ती झालेली आहे, आणि हंगामी संचालक जे होते M नागेश्वर राव यांच्याकडून ते पदभार स्वीकारतील। आपण बघितले की नियुक्तीची समिती जी आहे ती समिती 3 लोकांची असते। तिच्यामध्ये 3 सदस्य असतात, पंतप्रधान, विरोधी पक्षनेता लोकसभा आणि सरन्यायाधीश सर्वोच्च न्यायालय। आता याच्यात तिसरी जी आहे की सरन्यायाधीश सर्वोच्च न्यायालय हे एखाद्या दुसऱ्या न्यायाधीशाला पण तिथं पाठवू शकतं त्यांचा प्रतिनिधी म्हणून। मल्लिकार्जुन खरगे जे आहेत यांनी या नियुक्तीला आक्षेप घेतलेला आहे की जे काही नियुक्ती झाली त्याच्यापेक्षा दुसरी व्यक्ती अजून जास्त योग्य होती असं त्यांनी हे केलेलं आहे। पर्यंत तिच्यामधून पण नवीन वाद सुरू झाला आहे। बट स्टील आता ही नियुक्ती झालेली आहे 2 वर्षासाठी, त्यात चेंजेस होणं काही चान्सेस नेग्लिजिबल आहे। सो एक लक्षात असू दे। HRD मिनिस्ट्रीने काही महत्वाच्या बाबी समोर आल्या। HRD मिनिस्ट्रीचे निर्णय घेतलेले आहेत। काही पदवी प्रमाणपत्र जे असतं त्याच्यावर छायाचित्र अनिवार्य होणार आहे, कारण परीक्षेतील गैरप्रकार जे काही होतात ते थांबावे म्हणून हा निर्णय HRD मिनिस्ट्रीने घेतलेला आहे। प्रकाश जावडेकर जे मनुष्य विकास मंत्रालयाचे मंत्री आहेत, त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की जवळपास त्यांनी केलेल्या सूचनेनुसार देशातल्या 900 पैकी 500 विद्यापीठांनी पदवी प्रदान समारंभातल्या पोशाखामध्ये बदल करून तो भारतीय पोशाखासारखा केलेला आहे। सो येत्या काळात त्यांनी आवाहन केलेलं आहे इतर विद्यापीठांना सुद्धा की तुम्ही सुद्धा तो जो काही कोलोनियल आहे, सगळं जे काही तो टोप्या उडवायचा कार्यक्रम आहे हा कोलोनियल आहे, तर तो भारतीय याच्यात तुम्ही आलं पाहिजे, अशा पद्धतीने गोष्टी होणं अपेक्षित आहे। दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगाल बा मी कव्हर केलं होतं एका लेक्चरमध्ये, कुठल्या विद्यापीठासंबंधी कव्हर केलं होतं ते तुम्ही मला सांगाल। नॅशनल डिजिटल लायब्ररी नावाचा जो काही प्रकार आहे, त्या नॅशनल डिजिटल लायब्ररीमध्ये आपण ई बुक्स आणि त्या सगळ्या गोष्टी करतो। याच्यात 80,000 ग्रंथ विद्यार्थ्यांसाठी आता उपलब्ध आहेत आणि ते विनामूल्य आहेत। सो विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा। दुसरी महत्वाची गोष्ट, नॅशनल अकॅडमिक डिपॉझिटरी हा जो आपला कार्यक्रम आहे, याच्यामध्ये शैक्षणिक कागदपत्र जी असतात आपली ती डिजिटल पद्धतीने जतन करता येतात। सो हा पण एक महत्वाचा इश्यू आहे। सो त्याच्यानंतर पुढची जी न्यूज आहे आपली ती मुरलीधर पवार यांच्या संबंधी आहे। ऑलरेडी आपण यांचा रेफरन्स यांचा आलेला होतं, पण आता डिटेल आलेले आहेत कारण ते साताऱ्याचे आहेत म्हणून। व्हाईस ऍडमिरल मुरलीधर सदाशिव पवार हे जे यांची नौदलाच्या उपप्रमुख पदी नियुक्ती झालेली आहे। खूप मोठं पद आहे, डेप्युटी चीफ ऑफ द नेव्हल स्टाफ असं त्याला म्हटलं जातं। सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील चितळी गावाचे मूळ रहिवासी आहेत मुरलीधर पवार। नौकायन नेव्हिगेशन या विषयातले तज्ज्ञ आहेत त्यांनी भूषवलेली पदं जर तुम्ही बघितली तर नेव्हिगेटिंग ऑफिसर, श्रीलंकेत झालेल्या ऑपरेशन पवन मध्ये INS मगर या युद्धनौकेवर नेव्हिगेटिंग ऑफिसर होते ते। सो ऑपरेशन पवन लक्षात ठेवा, हे झालं होतं श्रीलंकेमध्ये। ऑपरेशन राहत कुठं झालं होतं ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगाल, आपण कव्हर केलेलं आहे बघा ऑपरेशन राहत। त्यानंतर फ्लीट ऑपरेशन ऑफिसर, एडनच्या आखातात चाचेगिरीच्या विरोधात मोहीम झाली होती, त्याच्यात फ्लीट ऑपरेशन ऑफिसर होते ते। प्रोजेक्ट सीबर्ड हा नौदलाच्या कारवार येथील महत्वाकांक्षी प्रकल्प होता, त्याचे महासंचालक सुद्धा होते। युद्ध नौका आणि मॉरिशसच्या तटरक्षक नौकांचे नेतृत्व त्यांनी केलेले आहेत। सो मुरलीधर पवार ही एक महत्वाची व्यक्ती आपल्याकरता। अमेरिकेत आहे ना, भारतीय विद्यार्थी बऱ्याचशा बनावट विद्यापीठांमध्ये प्रवेश घेऊन वास्तव्य वाढवत आहेत। याच्यासाठी त्यांनी अमेरिकेने भारतीय विद्यार्थ्यांना अटक केलेली आहे, त्याच्यासाठी निषेध म्हणून परराष्ट्र मंत्रालयाने अमेरिकी दूतावासाला निषेध खलिता पाठवलेला आहे। भारतीय दूतावासाने आतापर्यंत जवळपास 30 विद्यार्थ्यांना संपर्क साधला आहे। त्याच्यात असं सुद्धा होतं की बऱ्याचदा विद्यार्थ्यांना माहीतच नसतं की ते बनावट विद्यापीठ आहे,
आणि बाहेरून येणाऱ्या विद्यार्थ्यांची बऱ्याचदा दिशाभूल केली जाते अशा याच्यामध्ये. पण काही विद्यार्थी असे असतात की जे बनावट विद्यापीठात प्रवेश घेऊन आपला तिथलं वास्तव्य वाढवत असतात. सो असे काही केसेस समोर आलेले आहे. 7व्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतनावर 9% महागाई भत्ता मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य संबंधीची ही न्यूज आहे. आता हा 9% महागाई भत्ता कुठून आला, तर ही केंद्र शासनाप्रमाणेची तरतूद आहे. केंद्रामध्ये सुद्धा 9% महागाई भत्ता, सो राज्यामध्येही ती गोष्ट आपण आणलेली आहे. हा खूप पुढची न्यूज जी आहे ती खूप महत्वाची आपल्यासाठी. पीएम किसान ही योजना आपण बघितली बा. काल आपण बजेट बघितलंय. ज्या लोकांनी कालचा व्हिडिओ बघितलेला नाही त्यांनी तो बघून घ्या. तर बजेट हे जे काही प्रकरण आहे त्याच्यामध्ये पीएम किसान ही योजना आपण बघितली. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी ही जी सरकारने योजना आणलेली आहे, या योजनेमध्ये शेतकऱ्यांना 2 हेक्टरपेक्षा कमी जमीन ज्या शेतकऱ्यांकडे आहे त्यांना 6,000 रुपयाची मदत मिळणार वार्षिक. त्यातही पहिला हप्ता हा 31 मार्च पर्यंत मिळेल 2,000 रुपयाचा. सो हा जी काही स्कीम आलेली आहे, स्कीम काही स्कीम्स पासून प्रेरित होऊन आलेली आहे किंवा तशाच आशयाच्या काही स्कीम राज्यांमध्ये ऑलरेडी राबवल्या गेलेल्या आहेत. तर त्या स्कीम्स काय त्या आपण बघणार आहोत. याच्यावर प्रश्न येऊ शकतो. म्हणजे योजना, राज्य आणि त्याच्यात किती आर्थिक लाभ मिळतो. रैतू बंधू योजना तेलंगणा 8,000 शेतकऱ्याच्या अनुदान दिलं जातं याच्यामध्ये वार्षिक. आता याच्यामध्ये रैतू बंधू योजनाचा तेलंगणामध्ये खूप फायदा झाला. सरकारने जे काय आणलंय त्यांना, सो त्यांना वोटमध्ये ते कन्वर्ट झालं. परत एकदा त्यांचे सीट्स निवडून आले, प्रमाण वाढलं. ही सगळ्यात म्हणजे याला रोल मॉडेल योजना म्हणून बघितलं जातं रैतू बंधू योजनामध्ये. कालिया नावाची योजना आहे, कुशक असिस्टन्स फॉर लाईव्हलीहूड अँड इन्कम ऑगमेंटेशन. कालिया ओडिसाची आहे. 10,000 आर्थिक लाभ शेतकऱ्यांना इयरली दिला जातो याच्यामध्ये. कालिया ओडिसा. कृषक बंधू योजना पश्चिम बंगाल, याच्यात 5,000 आर्थिक लाभ शेतकऱ्यांना दिला जातो. भावांतर भुगतान योजना मध्य प्रदेश. हमी भाव आणि बाजारातील खरेदी दर याच्यामधला जो काही फरक असतो तो शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. त्याची भावांतर भुगतान योजना ही मध्य प्रदेश सुरू केली. याला प्रतिसाद पण मिळाला, पण ऍक्च्युली याच्यामुळे सरकारी तिजोरीवर इतका ताण पडला की हे आता कोलॅप्स होण्याच्या याच्यात ही योजना. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017 महाराष्ट्र शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यासंबंधीची योजना आहे. पण याचं सुद्धा आउटपुट म्हणावं तेवढं खूप प्रॉपर नाहीये. बट स्टील ह्या सगळ्या योजना आहेत त्या आणि त्यांची राज्य ही जोड्या लावायला सुद्धा विचारली जाऊ शकतात. सो तुम्ही हे करणं अपेक्षित आहे. मुंबईत कुष्ठरोगांच्या रुग्णांमध्ये वाढ होत जाते. तज्ज्ञ डॉक्टरांचा अभाव असल्याचं कारण देण्यात आलेलं आहे. विजय केळकर यांचं खूप महत्वाचं आज भाषण आलेलं आहे आणि तिच्यामध्ये आर्थिक संघराज्यवादाकडे आपण नवीन आर्थिक संघराज्यवादाकडे भारताची वाटचाल होते आणि तिच्यामध्ये जीएसटी संबंधांनी काही सूचना दिलेल्या आहेत. सो विजय केळकर यांच्या सूचना काय आहेत. 1. जीएसटी मध्ये स्थावर मालमत्ता, दारू, वीज, तंबाखू, पेट्रोलियम उत्पादने यांना समाविष्ट करावे. आता तिच्यात पण काय आहे की सरकारने याच्या संबंधी जनजागृती करावी, पण दारू, तंबाखू, पेट्रोलियम याच्यावर जास्तीचा कर आकारावा असंही त्यांनी म्हटलेलं आहे. दुसरं, निर्यात शून्य दरात आणावी. निर्यातीवर कसलाही दर किंवा कसलाही कर लावता कामात नाही. जगातील सर्वत्र हे धोरण अंमलात आहे. जर निर्यात शून्य दरात आणली तर जास्तीत जास्त भारतीय निर्यात म्हणजे जे काही प्रोड्युसर आहेत ते जास्तीत जास्त निर्यात करू शकतील आणि निर्यात ही स्वस्त होणार. त्याच्यामुळे भारताला त्याचा फायदा होईल. सो निर्यात शून्य दरात आणावी. स्थावर मालमत्ता जर जीएसटीत आली तर जमीन आणि इतर व्यवहार पारदर्शक होतील. त्याच्यामध्ये जो काही काळा पैशाचा वापर होतो तो कमी होईल. जीएसटीचा दर हा 12% इतकाच व्हावा. एकच दर पाहिजे. आता आपल्याकडे 0, 5, 12, 18, 28 असा सगळा जो काय प्रकार आहे, सो त्या याच्यातून आता फक्त 12% एवढा एकच दर ठेवायचा. नंतर त्याच्यामध्ये सुधारणा होत गेल्यात वेगवेगळ्या. 28 वर प्रश्नचिन्ह उभं राहिलं होतं. सो आता 12, 18, 28 सो 10% केंद्र सरकार आणि राज्य सरकारात समान वाटप. म्हणजे या 10%त 5% केंद्राला 5, राज्याला 5 आणि स्थानिकला 2 असं 12% एकच असं हवा असं यांचं म्हणणं आहे. त्यानंतर जीएसटी मंडळाचं सचिवालय हे अधिक सशक्त असलं पाहिजे. त्यासाठी ते पारदर्शक व्यवहारी तिथला कर व्यवस्था असली पाहिजे आणि जीएसटी तज्ज्ञांचा त्याच्यात समावेश व्हावा. अशा 5 महत्वाच्या त्यांनी सुधारणा सुचवलेल्या आहेत विजय केळकरांनी जीएसटी संबंधी. जीएसटी संबंधी तुम्हाला माहित असणाऱ्या गोष्टी किंवा आपण बजेटमध्ये जे काही जीएसटी संबंधी कव्हर केलेलं आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कालच्या लेक्चरमध्ये जीएसटी संबंधी काही बाबी आपण कव्हर केल्या. सो मुंबईमध्ये सायकल अँब्युलन्स हा प्रयोग करण्यात येणार आहे. आधी बाईक अँब्युलन्स होतं, आता सायकल अँब्युलन्स की असं ठिकाण आहे की दाटीवाटीचं ठिकाण आहे तिथं बाईक सुद्धा जात नाही, सायकल जाऊ शकते आणि सायकलीसाठी सोयीचं येते की दाटीवाटीच्या भागात रुग्णांना प्राथमिक उपचार उपलब्ध करून दिला जाईल. या अँब्युलन्सवर नियुक्त व्यक्तीकडे स्वतःचा मोबाईल असेल तो 108 क्रमांकाशी जोडण्यात येईल.
कॉल आल्यानंतर घरी जाऊन तपासणी करायची. वयोवृद्ध रुग्णांसाठी किमान औषधं जी काही आवश्यक असतात आणि उपकरणं ती हिच्यामध्ये असतील. गंभीर आजार असल्यास 108च्या रुग्णवाहिकेद्वारे नजीकच्या रुग्णालयात तिच्यातून दाखल केलं जाईल. पण हा एक महत्वाचा प्रयोग आहे की सायकल अँब्युलन्स, बाईक अँब्युलन्स पण वर प्रश्न विचारून झालेला आहे, सायकल अँब्युलन्सवर विचारला जाऊ शकतो. अफगाणिस्तान जे आहे तर अमेरिका आणि तालिबानमध्ये दोहा येथे पहिली फेरी चर्चेची पार पडलेली आहे. हे पहिल्यांदा घडतंय की अमेरिका प्रथमच तालिबान बरोबर चर्चा करतोय आणि हिच्यामधून अफगाणिस्तानच्या शांततेची प्रक्रियेचा आराखडा निश्चित सुद्धा झालेला आहे. म्हणजे शांतता प्रक्रियेचा आराखडा कोणी केला तर अमेरिका आणि तालिबान. आणि हिच्यातून एक गोष्ट स्पष्ट होते की 17 वर्षानंतर अमेरिका अफगाणिस्तानातून बाहेर जाणार आणि तिथं तालिबानची राजवीट येण्याचे संकेत मिळालेले आहेत. आणि हिच्यातून आता अफगाणिस्तानसाठी प्रश्न आहे की नेमकं एवढं सगळं करून आपल्याला काय मिळालं. जर तालिबानच शेवटी येणार असेल तर तो हा प्रश्न आता अफगाणिस्तानसाठी सगळ्या. व्हेनेझुएला हे संघर्षाचं केंद्र बनत चाललंय. व्हेनेझुएलाबद्दल आपण बऱ्याचशा गोष्टी बघितल्या होत्या, 2 वेळा न्यूजमध्ये आपण कव्हर केलेलं आहे. काय कव्हर केलेलं आहे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याच्यानंतर पेट्रो काय असतं आपण ह्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. अमेरिकेने आर्थिक निर्बंध लादलेले आहेत व्हेनेझुएलावर आणि त्यांचे जे अध्यक्ष आहे निकोलस मादुरो, लष्कराने जर यांचा पाठिंबा काढला तर इथं सत्ता बदलाची सत्तांतर होण्याचे चान्सेस आहे. सो व्हेनेझुएला हा एक महत्वाचा देश आहे. युपीएससीच्या स्टुडंटनी व्हेनेझुएला मॅपमध्ये बघून घ्या कुठं आहे, काय आहे, त्याच्या आजूबाजूचे देश कुठले आहेत काय, आणि या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी मॅटर करतात. रोबो म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स याचा वापर करण्याचं पर्सेंटेज जर तुम्ही बघितलं तर सर्वात जास्त खंडांच्या बाबतीमध्ये आशियात आहे 65%. युरोप 2 नंबरवर आहे 17.3%, अमेरिका 3 नंबरवर 13.6%, आफ्रिका 4 नंबरवर आहे 2.8% आणि बाकी सगळी जनता 1.3%. सो 1 नंबरवर आशिया आहे रोबोचा वापर करण्यामध्ये. का तर चीन, जापान अशी जनता आशियात आहे, त्याच्यामुळे ऑब्व्हियसली आपण 1 नंबरवर राहणार. देशांचा विचार जर केला तर चीन 1 नंबरवर आहे रोबोचा वापर करण्यात 50%. पण तुम्ही उत्पादनाचा विचार केला तर जपान 52% उत्पादन करतात, हे निर्यात करतात मोठ्या प्रमाणावर. बघा चीन 50% रोबोचा वापर, दक्षिण कोरिया 19%, जपान 18%, तैवान 4%. म्हणजे प्रोडक्शन 52%चं आहे, वापरतोय 18%. म्हणजे बाकीचं सगळं तो बाहेर पाठवतोय जपान. बघा तैवान 4%, भारत आणि थायलंड 1%. आता बघा चीन आणि भारत बऱ्याचदा कंपॅरिझन होतं. बघा आर्टिफिशियल इंटेलिजन्स ते 50% रोबो वापरतात, आपण 1% रोबो वापरतो. म्हणजे आपल्याला अजून मोठा पल्ला गाठायचा, इतर मध्ये 7. सो भारत 5 नंबरवर येतो थायलंड बरोबर. उत्पादनामध्ये जपान 52% आणि दक्षिण कोरिया 12%. एकंदरच रोबोच्या बाबतीत जर आर्टिफिशियल इंटेलिजन्स रोबोचा विचार करता भारताचं जगात हे 74वे स्थान आहे. 5 देश याच्यात आघाडीवर आहेत की जे रोबोच्या बाबतीमध्ये जगामध्ये अग्रेसर आहेत. 1 नंबरला जपान आहे, 2 नंबरला दक्षिण कोरिया, 3 नंबर चीन, अमेरिका आणि जर्मनी. बघा जपान 52%, दक्षिण कोरिया 40 वर्षापूर्वी आलं होतं रोबोच्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये, ते आज 12% प्रोडक्शन करतोय. त्यानंतर हे 5 देश आहेत हे खूप महत्वाचे आहेत. जपान, दक्षिण कोरिया, चीन, अमेरिका आणि जर्मनी हे रोबोच्या बाबतीमध्ये अग्रेसर आहेत. त्याच्यानंतर राज्यनिहाय बिबट्यांची संख्या, बिबटे मानवी वस्तीमध्ये येत आहेत आणि तिच्यामधून बिबट्यांच्या बद्दल एक लेखच आला आहे महाराष्ट्र टाइम्सला. तो सगळा महत्वाचा लेख मी टाकून दिला आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे डॉक्टर सुशील स्पॉटलाइट याच्यावर. मध्य प्रदेश, आता तुम्हाला फक्त बिबट्यांची संख्या पहिले तुम्ही 4 लक्षात ठेवले तरी भरपूर आहे, सगळं लक्षात ठेवायची गरज नाही. सर्वात जास्त बिबटे आहे मध्य प्रदेशमध्ये 1817, 2 नंबरला येतं कर्नाटक 1129, महाराष्ट्र 905, छत्तीसगड 846, त्यानंतर 5 नंबरला तमिळनाडू 815, उत्तराखंड, केरळमध्ये उत्तराखंडमध्ये 703, केरळमध्ये 472, उत्तर प्रदेशमध्ये 194, आंध्र प्रदेश 43. हे आकडे तुम्हाला पाठ करायची गरज नाही, तुम्हाला फक्त एवढं लक्षात ठेवायचं की कुठला 1 नंबरवर आहे राज्य. सो मध्य प्रदेश, 2 नंबरला कर्नाटक, 3 नंबरला महाराष्ट्र, 4 नंबरला छत्तीसगड, 5 नंबरला तमिळनाडू. पहिले 4 लक्षात भरपूर आहे. ट्रम्प आणीबाणी लादण्याच्या तयारीत आहे, तो मेक्सिको आणि ती भिंत सगळा अजून वाद चिघडला आहे. भारतात आणीबाणी कशी लागते ते कलम तुम्ही नीट करून घ्या. कलम 352, कलम 356, 365, कलम 360. 360 वर पण प्रश्न विचारून झालेला आहे, परत येण्याचे चान्सेस सुद्धा आहेत. सो कलम 352, 356, 365 आणि कलम 360 काय आहेत ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगाल की जे भारतात आणीबाणी संबंधी आपण बघू शकतो. अमेरिकेकडून आपण 73,000 रायफलींची खरेदी केलेली आहे. चीन सीमेवर जे आपले जवान तैनात आहेत ते या रायफली वापरतील. म्हणजे भारतीय बनावटीच्या इन्साय रायफलींची जागा आता या अमेरिकेकडच्या रायफली घेतील. जगातील 2ऱ्या क्रमांकाचं मोठं लष्कर हे भारताचं आहे आणि त्याला सज्ज ठेवण्याचं आपली जी काही जबाबदारी त्याच्यामध्ये आपण हा करार केलेला आहे अमेरिकेबरोबर. इथे बऱ्याच गोष्टी आहेत, पण आता सध्या आपण 73,000 रायफली घेतलेल्या आहेत आणि इन्साय रायफलीची जागा आता ही रायफल घेणार. 1857 मधली रायफल कुठली होती जिच्यावर वाद झाला होता ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगाल. डॉक्टर सुशील स्पॉटलाइट या चॅनलला तुम्ही जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आज संध्याकाळपर्यंत मोस्ट प्रॉब्ली ही जी जानेवारीची जी नोट होती ती वेदांत झेरॉक्सवर अवेलेबल असेल, तुम्ही ती घेऊ शकता आणि तिथून तुम्हाला ई कॉपी पण मी लवकरच प्रोव्हाइड करून देईल. त्यानंतर डॉक्टर सुशील स्पॉटलाइट याच नावाचं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्यालाही फॉलो करा.
त्याच्यानंतर स्पॉटलाईटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर तुमचे काही सजेशन असेल ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.